हॅलो फ्रेंड्स, मी मुकुंदा माळी सर BFC इंग्लिश या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून आपण इयत्ता 9वीच्या टेक्स्टबुकमधील लेसन नंबर 2.3 मार्क ट्वेन या लेसनचे मार्जिन क्वेश्चन्स व इंग्लिश वर्कशॉप अभ्यासणार आहोत. त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. वेलकम बॅक फ्रेंड्स. Mark Twain margin questions. Question number 1. What was Mark Twain's real name? मार्क ट्वेन यांचे खरे नाव काय होते? आन्सर: मार्क ट्वेन्स रियल नेम वॉज सॅम्युअल लँगोरन क्लेमेन्स. क्वेश्चन नंबर 2. वेअर इल्स आर द ह्युमन व्हॅल्यूज ऑफ लिबर्टी, इक्वॅलिटी and fraternity mentioned in the book? Find and copy the page in a beautiful hand. मित्रांनो, या प्रश्नामध्ये आपल्याला आपल्या पुस्तकामध्ये स्वातंत्र्य, समता व बंधुता या मानवी मूल्यांचा उल्लेख कुठे झाला आहे ते आपल्याला सांगायचे आहे व त्या पेजला आपल्याला आपल्या नोटबुकमध्ये स्वच्छाक्षरामध्ये लिहायचे आहे. आन्सर: The ideas of liberty and equality are beautifully expressed in chapter 4.5, the last lesson. Question number 3. Why did Henry Irving ask Mark Twain if he had heard the story before? हेनरी आयर्विनने मार्क ट्वेन यांना तुम्ही ही गोष्ट अगोदर ऐकली आहे का असे का विचारले? आन्सर: Henry Irving asked Mark Twain if he had heard the story before because he wanted to assure that he had not heard the story which he was telling him. Next question. Can you think of other examples of irregularities in English spelling? Answer: yes, there are various words that have irregular pronunciations such as and, English, weight, height, go, to, tall, shall. Next question. Try to write a few sentences according to the improvement suggested for each year. प्रत्येक वर्षासाठी सुचवलेल्या सुधारणांप्रमाणे काही वाक्य लिहा. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर पुढील प्रमाणे आपल्याला लिहायचे आहे. Next question. Which episode shows that Mark Twain did not believe in superstitions? मार्क ट्वेन हे अंधश्रद्धा मानत नव्हते हे कोणत्या प्रसंगातून दिसून येते? आन्सर: मार्क ट्वेन डिड नॉट बिलीव्ह इन सुपरस्टिशन्स. This can be seen in the episode where he is informed by a reader that he found a spider in his paper and wanted to know whether it was bad luck or good luck. मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जाईल. चला तर इंग्लिश वर्कशॉपला सुरुवात करूया. इंग्लिश वर्कशॉप. क्वेश्चन नंबर 1. आन्सर द फॉलोइंग क्वेश्चन्स. ए. डिड ट्वेन टेल द बार्बर हू ही वॉज? आपण कोण आहोत हे ट्वेनने न्हाव्याला सांगितले का? आन्सर: ट्वेन डिड नॉट टेल द बार्बर हू ही वॉज. बी. वॉज ट्वेन पर्टिक्युलर अबाउट हाऊ ही ड्रेस वेन ही वॉज विजिटिंग फ्रेंड्स? मित्रांकडे जाताना पोशाख काय असावा याविषयी ट्वेन विशेष जागरूक होते का? आन्सर: यस, ट्वेन वॉज पर्टिक्युलर अबाउट हिज ड्रेस because when Mrs. Stowe saw him without any collar and tie, she was surprised. C. Was Twain particular about what words he used? शब्दांच्या वापराविषयी ट्वेन विशेष जागरूक होते का? आन्सर: yes, Twain was very much particular about what words he used. D. Do you think Twain approved of spelling reforms
गिव रिझन्स फॉर युअर आन्सर. शब्दांच्या पुनर्रचनेला ट्वेन यांची संमती होती असे तुम्हाला वाटते का? तुमच्या उत्तराची कारणे द्या. आन्सर. ट्वेन प्रपोज अ डिफरंट प्लॅन फॉर द इम्प्रूव्हमेंट ऑफ इंग्लिश स्पेलिंग्स. He wanted to convey that further changes and reformation in English spellings would be harmful for the language. So I think he did not approve of spelling reforms. Question number E. How did Twain explain the spider in the paper? What did he want to highlight? ट्वेनने वर्तमानपत्रातील कोळ्याविषयी काय स्पष्टीकरण दिले? त्यांना त्यातून काय सुचवायचे होते? आन्सर. ट्वेन एक्सप्लेन्ड दॅट द स्पायडर वॉज ऑन द पेपर टू सी विच मर्चंट वॉज नॉट ॲडव्हर्टायझिंग सो दॅट ही कुड गो टू दॅट स्टोर, स्पिन हिज वेब अक्रॉस द डोर अँड लीड अ लाईफ ऑफ undisturbed peace afterwards. He wanted to highlight that there was no logical reason behind superstitions, as the spider just happened to be there on the newspaper by chance. He also wanted to highlight that we should not believe in superstitions. Question number 2. Read the following and write the two meanings of mind and matter. Age is an issue of mind or matter. If you don't mind, it doesn't matter. Answer. Here mind and matter both are used as nouns first and then they are used as verbs. Question number 4. Translate any 5 of the quotations you like. 1. A man cannot be comfortable without his own approval. मनुष्य स्वतःच्या स्वीकृतीशिवाय निश्चिंत राहू शकत नाही. 2. A person with a new idea is a crank until the idea succeeds. एखादी नवीन कल्पना सुचलेला मनुष्य ती प्रत्यक्षात उत्तरेपर्यंत विक्षिप्तपणे वागतो. 3. Age is an issue of mind over matter. If you don't mind, it doesn't matter. वय हा मुद्दा मनाच्या मानण्यावर अवलंबून आहे. मानला तर महत्त्वाचा, नाहीतर गौण आहे. 4. All generalizations are false, including this one. सर्वसामान्य विधाने असत्य असतात, हे विधान देखील. 5. Be careless in your dress if you will, but keep a tidy soul. एक वेळ राहणी गबाळ असू द्या, पण मन मात्र स्वच्छ ठेवा. Question number 5. Form groups of 4 to 6. Discuss whether and how you can improve English spelling. Answer. We can improve our English spellings in the following ways. 1. Pick out difficult spellings from the textbook. 2. Write them down and recite. 3. Give each other dictations. 4. Rewrite the wrong spellings 5 times. Question number 6. Arrange a joke session in the classroom where each student tells a joke. The jokes must be told in English. मित्रांनो, या प्रश्नामध्ये आपल्याला आपल्या क्लासरूममध्ये जोक्स सेशन भरवायचे आहे. यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याने इंग्लिशमध्ये जोक सांगायचा आहे. या प्रकारचा हा प्रश्न आपल्याला दिलेला आहे. आय होप फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. थँक्स फॉर वॉचिंग फ्रेंड्स.